एकही डॉक्टर अवेलेबल नाहीये. शेवटी मेडिकल सेंटर मध्ये फोन केला तर ते म्हणतात की संध्याकाळी 7 नंतर डॉक्टर येते. आशा हे डॉक्टरांना घेऊन आलाय. प्लीज आज सकाळपासून यांनी काही खाल्लंय का? हो खाल्लं असणार. नाही तिचा उपवास. असा नेहमी तू उपवास करतात का? ह्या जेव्हा मुक्त एखादा नवस बोलते तेव्हा ती उपवास करते. म्हणजे पेशंटचा ब्लड ग्रुप कोणता आहे भाई? सॉरी. हो पॉझिटिव्ह मुक्ताचा ब्लड ग्रुप. ही मुक्ता नाही ना या आशूच्या प्रेमात पडली तर वगच. असं झालं तर मग ही पण निघून जाईल ना. मग तू परत सिंगल. मग आता काय तिसरं लग्न करणार का? सागर आय एम शुअर मुक्ता एक चांगली सून बहिणी आणि बायको झाली आहे. बट आय एम सॉरी टू से तुम्ही तिच्यासाठी एक चांगला नवरा बनवू शकला नाही. उद्या तुझ्या पाठीमागे कोणी उभं राहणार नाही. तुझ्या बाळाचा हक्क तुलाच मिळवावा लागणार. मी काय म्हणते ते उद्या सगळ्यांवरची केस. खूप विचार केला आणि मला असं वाटतंय की आपण आरतीला घरी बोलूया. काय रे सागर्या? आपल्याला कोर्टातून नोटीस आली. नोटीस? आरतीने लकीवर फसवणुकीची केस टाकली. पण आता मलाच हे असं लग्न नको वाटतंय. त्यापेक्षा त्याने माझ्यासोबत जे केलंय ना त्याची शिक्षा त्याला व्हायलाच हवी. लकी सगळं तुझ्यामुळे झालंय माहितीये ना. त्यामुळे प्रायश्चित्त भोगावं लागणारच आपल्याला. तू तिच्याकडे जा. लकी जाऊन काय करणार आहे तिकडं? लकी तर थोडीच ऐकणार आहे ती. तिला ऐकावंच लागेल. कॉंग्रॅच्युलेशन्स फॉर एशियाज बेस्ट बिझनेसमॅन ऑफ द इयर साठी. मीचा फोन आला का? नाही मला आशूने सांगितलं. हा काय फालतू पण आहे. अरे किती वेळ? हा किती वेळ? मला म्हटलं तर यांचं शॉपिंग झाल्यावरतीच येतोय की काय? म्हणजे खरंच इथे मुक्ता इथे या दुकानात आहेत. बघ तुझ्या बरोबर कुठलीच बाई कधीच खुश नाही राहू शकत. हो ना?